50 वर्षाचं जुनं झाड तुम्ही कापता आणि त्याच्या जागी जर तुम्ही 50 छोटी रोपटं लावताय तर त्याचा कुठेच बॅलन्स दिसत नाही आपल्याला. त्याचे जे बेनिफिट्स होते त्या 50 वर्षाच्या झाडाचे ते लहान लहान 50 झाडं नाही देऊ शकत या घडीला. आणि आपण आत्ता म्हणतो की क्लायमेट चेंज येतं आहे की आहे. मी तर म्हणतो क्लायमेट चेंजमध्ये आपण जगतो आहे आता. नवीन झाडं लावणं हा एक सिल्वर बुलेट नाही झालं, पण एक्झिस्टिंग जे वृक्ष आहेत, मोठे वृक्ष आहेत, त्यांना जपणं, त्यांना प्रोटेक्ट करणं आणि त्यांना राखून ठेवणं, ह्याच्याने आपल्याला क्लायमेट चेंजला रिवर्स तर नाही म्हणू शकत, पण त्याला एक प्रकारे त्याला सामोरं जाण्यासाठी आपल्याला एक चांगलं एक माध्यम आहे. नमस्कार, मी सुव्रत. सोपं करून सांगतोच्या सीझन 2मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आम्ही विविध क्षेत्रातल्या अतिशय महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग काम करणाऱ्या लोकांना इथे बोलावतो. सो स्वागत करूया आपल्या आजच्या पाहुण्यांचं. वैभव राजेचं. वैभव, तुझं मनापासून स्वागत आहे. सो वैभव राजे हे एक आर्बोरिस्ट आहेत. मी शब्द बरोबर उच्चारतोय? अगदी बरोबर. सो या शब्दापासूनच सुरुवात करूया. वैभव आर्बोरिस्ट असं नाव, हे जेव्हा प्रोफेशनचं नाव आपण ऐकतो तेव्हा इंजिनियर, डॉक्टर असं म्हटल्यावर आपल्याला लगेच माहीत असतं हा माणूस काय करतो. पण आर्बोरिस्ट असं म्हटल्यानंतर सगळे 2 मिनटं थांब, गुगल करतो किंवा तुलाच विचारत असतील म्हणजे काय. तर नक्की काय तुझं काम आहे, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. बरं, आर्बोरिस्ट हा शब्द आर्बोरिकल्चर ह्या शब्दातनं डिराईव्ह झाला आहे. म्हणजे जसं की इकॉनॉमीमध्ये काम करणारे लोकांना इकॉनॉमिस्ट असं म्हणतात. बरोबर. तर हॉर्टिकल्चरमध्ये काम करणाऱ्या लोकांना हॉर्टिकल्चरिस्ट म्हणतात. बॉटनीमध्ये काम करणारे बॉटनिस्ट म्हणतात. तसं आर्बोरिकल्चर या विषयामध्ये काम करणाऱ्या लोकांना, एक्सपर्ट्सला आर्बोरिस्ट असं म्हटलं जातं. पण आर्बोरिकल्चर किंवा आर्बोरिस्ट ह्याचा शब्दाचा अर्थ लगेच असं समजून येत नाही, कारण हे थोडंसं युनिक आणि नवीन फील्ड आहे आपल्या भारतामध्ये. आणि त्याचं ॲक्च्युली आर्बोरिकल्चर या शब्दाचं खूप जुना शब्द आहे. मोर दॅन फ्यू 100 years ओल्ड हा शब्द आहे. UK इवन इन आयर्लंडमध्ये ह्या मोर दॅन 300 वर्षांपूर्वी हा शब्द वापरला गेला होता, आर्बोरिकल्चर. पण त्याचा हा अर्थ आहे की आर्बोरी आणि कल्चर असे 2 शब्द त्याच्यामध्ये, आर्बोर आणि कल्चर. तर आर्बोर म्हणजे वृक्ष, ट्रीज, आणि कल्चर म्हणजे त्यांचं ग्रोईंग, त्यांचं जतन करणे. तर त्याचं कॉम्बिनेशनमध्ये आर्बोरिकल्चर म्हणजे ट्रीचं कॉन्झर्वेशन किंवा ट्रीचं केअर करणे. पण इव्हेंच्युअली वेळेच्या ह्याच्यामध्ये तो शब्द थोडंसं इव्हॉल्व्ह होऊन त्याचं स्पेसिफिकेशन अर्बन ट्रीजमध्ये फक्त राहिलेला गेला आहे. कारण जे बाकी जंगलातले जे वृक्ष असतात त्याच्यामध्ये फॉरेस्ट्री हा शब्द त्याच्यामध्ये पकडला जातो, म्हणजे फॉरेस्ट स्पेशलिस्ट असतात. तसंच शहरी वृक्षांचं देखभाल करण्यासाठी जे एक्सपर्ट्स असतात त्यांना आर्बोरिस्ट किंवा आर्बोरिकल्चर हे फील्ड त्याला म्हटलं जातं. सुरुवात फक्त इथपासून करूया की तुला या विषयाची ओळख कशी झाली, आवड कशी तयार झाली आणि तुझं शिक्षण यात कसं झालं? ओके. माझं बॅकग्राऊंड BSc हॉर्टिकल्चर आहे. मी कृषी विद्यापीठापर्यंत, कोकण कृषी विद्यापीठ जे दापोलीला आहे विद्यापीठ, तिकडे मी BSc हॉर्टिकल्चर केलं. आणि मग त्याच्यामध्ये रुची वाढत असल्यामुळे मी MScमध्ये थोडं स्पेसिफिकेशन काय चांगलं विषयामध्ये करायचं म्हणून मी UK युनिव्हर्सिटी एक सिलेक्ट केली, न्यूकॅसल युनिव्हर्सिटी. तर तिकडे MSc इन ॲग्रिकल्चर एन्व्हायरमेंटल सायन्स होतं. आणि त्याच्यातले 2 मॉड्यूल्स असे होते जे मला खूपच युनिक वाटले, जे मला कुठल्या दुसऱ्या विद्यापीठात दिसले नाही. आणि त्याच्यातलं वन ऑफ द मॉड्यूल्स वॉज अर्बन ट्रीज, सस्टेनेबिलिटी, क्लायमेट चेंज, GIS. तर हे जे मला जे शिकायचं होतं तर ते सगळं मला त्या मॉड्यूलमध्ये मिळालं. तर त्यामुळे मी MScसाठी हा विषय निवडला. आणि तिकडे गेल्यावरती मला तिकडची झाडं बघून, तिकडचं सगळं व्यवस्थापन बघून, शहरांचं जे अर्बन प्लॅनिंग आहे ट्रीजच्या संबंधीमध्ये, ते बघून मला खूपच म्हणजे इम्प्रेसिव्ह वाटलं मला. आणि तेव्हा मला कळालं की प्रत्येक सिटी काउन्सिल तिकडच्या शहरांमध्ये एक आर्बोरिकल्चर डिपार्टमेंट असतं, जे फक्त शहरातल्या झाडांचं देखभाल करतात. म्हणजे त्याच्यामध्ये गार्डन्स वगैरे नसतात, गार्डनसाठी वेगळं असतं, पण जे ॲक्च्युअल वृक्ष आहेत त्याचं जतन करण्यासाठी, त्याचं केअर करण्यासाठीचं एक सेपरेट डिपार्टमेंट असतं. तर आर्बोरिकल्चर हा शब्द मला पहिल्यांदा तिकडे गेल्यावर मला कळालं. पण जनरली ट्री सायन्स किंवा ट्रीमधलं मॅनेजमेंट हे माझ्या शिक्षणातनं थोडंफार मला माहीत होतं BSc आणि MScच्या थ्रू. पण प्रॅक्टिकलिटी त्याची मला तिकडे गेल्यावर कळाली. थोडंसं मागे जाण्याचं मागे घेऊन जातो तुम्हाला. पण लहानपणी मी माझ्या वडिलांसोबत बऱ्याचशा नर्सरीजमध्ये आणि त्यांच्या साईट्सवरती मी फिरायचो. माझे वडील खूप मोठे नावाजलेले हॉर्टिकल्चर कन्सल्टंट आहेत भारतातले. तर लहानपणी तर काय कळायचं नाही, पण त्याच्यावर मजा म्हणून मी फिरायला जायचो असंच. तर ते बऱ्याचशा साईट्सवरती घेऊन जायचे आणि तिकडे झाडं कशी आहेत, ते कशी झाडं लावतात, काय करतात, कुठलं झाड कुठे लावलं. तर मी खूप कौतुकाने ते बघायचो आणि मला खूप त्याच्यामध्ये हळूहळू एक रुची निर्माण झाली. आणि एकदा तर असंही झालं होतं, आम्ही गाडीतनं एका कुठे आम्ही नॉर्थ इंडियातल्या कुठेतरी साईटवरती होतो आणि तिकडे आमच्यासोबत त्या आर्किटेक्ट पण होत्या त्या साईटच्या.
आणि मी आणि माझे वडील होतो आम्ही एकत्र. आणि तेव्हा हा विषय झाला होता की आणि म्हणजे मी गाडीत बसले की काहीतरी प्रश्न विचारणे आणि काहीतरी माहिती काढणे हे सारखं माझं मजा म्हणून मी करायचो असं. तर त्यांना विचारलेलं होतं मी की मी पिस्ता कुठून येतो, पिस्ता आपण खातो ड्रायफ्रूट, आपण डायरेक्ट पॅकेटमधनं उघडून खातो डायरेक्टली. तर तेव्हा मला उलगड झालं की पिस्ताचं झाड असतं, वृक्ष असतं आणि त्याचे ते सीड पॉट्स तयार होतात, मग ते वेळेवर हार्वेस्ट केले जातात आणि त्याचं प्रोसेसिंग होऊन मग ते पिस्ता म्हणून आपण खातो. माझ्या डोक्यात तेव्हा हे नवीन संकल्पना होती की पिस्त्याचं वृक्ष असतं, झाड असतं. तेव्हा तिथून थोडी रुची माझी निर्माण झाली की हा वृक्ष म्हणजे बरंच इम्पॉर्टंट आहे. झाडांबद्दल सगळ्यांना माहिती आहे, पण त्या झाडांचं ऑन ग्राउंड मॅनेजमेंट कसं करणे हे कुणालाच माहीत नाही. बरोबर. झाडांसाठी पेपरवर्क, परमिशन घेणं, ह्याच्यासाठी लॉज आहे, लिगॅलिटीज आहे, सगळं आपल्याकडे आहे. पण ॲक्च्युअल ऑन ग्राउंड काय केलं जातं, कसं केलं जातं, ह्याची खूपच आपल्याकडे कमी माहिती आहे लोकांना. तर त्या प्रोजेक्टच्या थ्रू मला ॲक्च्युअल आर्बोरिकल्चरमध्ये मी त्या स्विमिंग पूलमध्ये उडी टाकल्यासारखं माझं झालं होतं की आता मी पूर्णपणे त्याच्यात उतरलेलो आहे. आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्याबद्दल अजून शिक्षण घेतलं. मी परदेशी गेलो, अजून सिंगापूरला, UK ला. तिकडचे जे एक्सपर्ट्स ऑलरेडी जे 20, 30, 40 वर्ष काम करतात आर्बोरिकल्चरमध्ये, त्यांच्यासोबत म्हणजे आईकडनं पैसे घे, बाबांकडनं पैसे घे, बायकोकडनं पैसे घे, असं करत मी जाऊन तिकडे, कारण तेव्हा जस्ट मी परत आलो होतो, नोकरी हातात नव्हती आणि ते चॅलेंजेस असे फेस करत, पण शिकण्याची आवड होती की हा आर्बोरिकल्चर विषय मला काही करून मला शिकायचं, त्याच्यात मला उत्तीर्ण व्हायचं आहे. तर असं करत करत धडपडत सिंगापूरला जा, कधी UK ला जा, असं करत मी ते विषयाची पूर्ण माहिती, नॉलेज घेऊन, एक्सपिरियन्स घेऊन भारतात परत येऊन मी त्याची सर्टिफिकेशनची परीक्षा दिली. आणि तेव्हा 2018मध्ये मी भारतातला एकमेव सर्टिफाईड आर्बोरिस्ट होतो. काही तासांसाठी खूप छान वाटलं, नंतर वाटलं अरे मी काय करतो हे, की मी एकमेवच आहे की आता पुढे कसं होणार माझं करिअरचं. मुख्यपणे शहरी भागात जेव्हा जेवढं मला समजलं आहे की कुठलंही डेव्हलपमेंट होते तेव्हा त्यात आपल्याला काही एका पद्धतीने झाडांचं व्यवस्थापन करायला लागतं. तर ते व्यवस्थापन करताना कशा पद्धतीने केलं जावं याचा सल्लागार म्हणून तू काम करतोस का? हो, बऱ्याच प्रोजेक्ट्समध्ये ॲज अ कन्सल्टंट म्हणून आम्हाला नेमलं जातं माझ्या कंपनीला. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या प्रकल्पामध्ये हजारो झाडं असतात, ते बाधित होत असतात त्या बांधकामामुळे. तर त्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, म्हणजे कुठली झाडं ठेवता येतील, कुठली झाडे काढावी लागतील, पण ते जर काढायची असेल तर कुठल्या पद्धतीने, मग त्याचं पुनरारोपण होऊ शकतं का, मग की नाही होऊ शकत तर मग त्याला काढावं लागेल का कम्प्लिटली, आणि जी झाडं राखायची आहे तर ती सेफली कशी राखता येईल, जसे की जेणेकरून पुढचे 20-30 वर्षसुद्धा ती झाडं अजून त्याचा आपल्याला फायदा मिळत राहावं. तर ह्या सगळ्या टेक्निकल ॲस्पेक्टसाठी माझ्याकडे कन्सल्टन्सीसाठी लोकांचं माझ्याकडे येणं जाणं चालू असतं आणि माझे प्रोजेक्ट्स बऱ्याच ऑल ओव्हर इंडिया बऱ्यापैकी चालू असतात प्रोजेक्ट्स. आणि त्याच्यामुळे मला नॉट जस्ट मुंबई सिटी असं म्हणा, पण मला इतर शहरांमध्ये सुद्धा काय माइंडसेट आहे लोकांचा झाडांविषयी, तो मला खूप जवळनं बघायला मिळतो. म्हणजे सगळ्यांना खूप आवड असते झाडांची, की सगळ्यांना म्हणजे हे नॅचरली हार्डवायर्ड असतो आपण, की नेचरशी आणि ह्युमन बीइंगचं एक अटूट कनेक्शन आहे. पण त्यामुळे नॅचरली कोण असं म्हणणार नाही की मला झाडं आवडत नाही. पण कधी जेव्हा एखाद्या बांधकामामध्ये किंवा कशा कारणास्तव ते झाडं जेव्हा बाधित होतात किंवा ते इम्पॅक्ट करतात, तेव्हा मग ते कदाचित ते काढण्याचं किंवा काय करायचं त्याचे रिझन्स डेव्हलप होतात. पण त्याचं बॅलन्स कुठे करता येईल, त्याचा समन्वय कुठे गाठता येईल, त्याचा प्रयत्न आम्ही ॲज अन आर्बोरिस्ट आम्ही प्रयत्न करतो. तर त्यासाठी आता मॅनेजमेंटला थोडं ब्रेकडाऊन करायचं म्हटलं तर जेव्हा कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट असेल एखादा, तर त्याच्यामध्ये एक्झिस्टिंग झाडं किती आहेत, 1000 आहेत, 2000 जेवढे आहेत, प्रत्येक झाडाचं आम्ही असेसमेंट केलं जातं, करतो त्या झाडांचं, की त्याचं नाव काय आहे, त्याची हाईट किती आहे, डायमीटर किती आहे, कॅनोपी किती आहे, रूट प्रोटेक्शन एरिया काय, हे सगळे टेक्निकल गोष्टी त्याच्या असेसमेंटमधनं करून आम्ही त्याचं फिल्टर आउट करतो की हे हाय व्हॅल्यू ट्री आहे, हे थोडं लेस व्हॅल्यू ट्री आहे, ठीक आहे, हे ठेवलं तरी चालेल, हे नाही ठेवलं तरी चालतं. तर ह्या बेसिसवरती जे प्लॅनर्स असतात, आर्किटेक्ट्स असतात, अर्बन डिझायनर्स असतात, ते एक साऊंड डिसिजन घेऊ शकतात की मला उगाच डिझाईन करायचं म्हणून मी करणार नाही, तर हे झाड राखून मी डिझाईन करू शकतो. तर एक नवीन पर्स्पेक्टिव्ह त्यांच्याकडे येतो. आणि जो इश्यू क्रिएट होतो की आपण झाडं कट होतो आहे, तर त्याच्या मागचा जो हा ड्यू डिलिजन्स आहे, त्याच्यामागचा जो अभ्यास आहे, तो अभ्यास हा आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो, जेणेकरून डिसिजन मेकिंग जी कॅपॅसिटी आहे किंवा जे दृष्टिकोन आहे ते खूप चांगलं आणि वेगळ्या पद्धतीचं होतं. तर मॅनेजमेंटच्या दृष्टीने म्हटलं तर ह्या प्रकारचं आमचं काम आहे. आणि आता सगळ्यांचं सुरत माइंडसेट ॲक्च्युली बदललेलं आहे. काही मागच्या 8-10 वर्षामध्ये
की ट्रीज किंवा झाडांच्या संबंधित लोकांचं थोडंसं आता बघण्याचा दृष्टिकोन कम्प्लिटली बदललेला आहे. पहिले लोकांना असं वाटायचं की आपण झाडांना काही नाही केलं तरी ठीक आहे, आपलं काम होऊन जाईल. पण आता तसं नाही आहे. आता नॉट जस्ट लिगली पण पब्लिकलीसुद्धा आता लोकांची सेन्सिटायझेशन झालेली आहे की झाडांच्या विषयी. त्यामुळे आमचं काम आता सिरियसली घेतलं जातं लोकांचं, की आता हे झाडं जर कापायचे असेल तर त्याच्या मागचे त्यांना पूर्ण ड्यू डिलिजन्स लागतं बाबा, की दे आर आन्सरेबल टू द पब्लिक, की हे जर कापायचं असेल तर त्याच्यात त्यांना प्रॉपर रिपोर्टिंग, जस्टिफिकेशन, टेक्निकल सपोर्ट त्याला लागतो. तर आमच्या कामाला थोडासा आता वाव मिळायला चालू झाला आहे, कारण लोकांमध्ये ती अवेअरनेस वाढलेली आहे. ब्रॉडली, मी काय असं कुठल्या पक्षाचं सरकार अशा अर्थाने विचारत नाही, पण ब्रॉडली जे काही भारताचं आज तू चित्र बघतोयस, तर भारत जेव्हा प्रगतीपथावर जातोय तेव्हा आपल्याकडचंही सरकारचा दृष्टिकोनही बदलला गेल्या काही वर्षात, काय वाटतं तुला? मागच्या काही वर्षात डेफिनेटली प्रो एन्व्हायरमेंट प्रकारचं थोडंसं मला जाणवतं आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा ते कन्सिस्टन्सी मेंटेन होणं खूप महत्त्वाचं आहे. ते जर अप अँड डाऊन होत राहिलं तर ते लाँग टर्मसाठी ते चांगलं नाही आहे. पण एखादी गोष्ट जर इंट्रोड्यूस केली आहे किंवा एखादी गोष्ट आपण करणार आहोत तर त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी जर दिसायला लागली तर त्याच्यामुळे तो परिणाम लाँग टर्मसाठी खूप चांगला होऊ शकतो. म्हणजे फक्त झाडं आज लावली आणि आपण खूप झाडं लावली असं जाहीर केलं, पण पुढच्या 10-20 वर्षामध्ये त्या झाडांचं काय आहे ह्याची अकाउंटेबिलिटी जर आपल्याला मिळायला लागली तर ते झाडं आज लावण्याचा उद्या काहीतरी परिणाम दिसू शकतो, फायदा दिसू शकतो. तर एवढंच जर झालं प्रत्येक गोष्टीमध्ये झाडांच्या संबंधीमध्ये की कन्सिस्टन्सी मेंटेन केली तर त्याच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला दिसू शकतो. वा, आपण खूप चांगल्या पद्धतीने तू या विषयाकडे आणलंस. माझ्या शहराची कल्पना कशी करावी, म्हणजे त्याचे काही आडाखे आहेत का? तुम्ही शहरांकडे कसं बघता? त्यात झाडं आणि मनुष्यवस्ती किंवा इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं त्याचं प्रमाण काय असावं, किंवा असं काही त्याच्या मागे अभ्यास आहे का? आपल्या भारतामध्ये CPCB नावाचं जे ऑर्गनायझेशन आहे, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड, तर त्यांचे गाईडलाईन्स आहेत की एखाद्या पोल्युटिंग इंडस्ट्रीचे किंवा इन जनरल अर्बन एरियासाठी की 33% ग्रीन कवर असलं पाहिजे. तर हे प्रमाण बऱ्यापैकी शहरांमध्ये प्रयत्न चालू आहेत अजून की ते तेवढं कमीत कमी 33% ग्रीन कवर असावं. पण हे खूप चॅलेंजिंग आहे. इतकं सोपं नाही की झाडं लावली आणि उद्या ग्रीन कवर वाढलं. सो इट इज अ चॅलेंजिंग टेक. कारण झाडं लावण्यापेक्षा झाडं आपल्याला आता सध्या कापली जात आहेत, कारण डेव्हलपमेंट खूप जोराने आणि गरजेचं पण आहे. डेव्हलपमेंट होणंसुद्धा गरजेचं आहे बऱ्याचशा कारणांमुळे. म्हणजे ते असं दुधारी तलवार आहे. तर त्यामुळे ते ॲक्च्युअल 33% ॲक्युरेट असं होणं खूपच चॅलेंजिंग आहे. एकदम प्रॅक्टिकली थोडंसं अवघड आहे. पण प्रयत्न सगळ्या प्रकारे केले जातात की ते ग्रीनरी थोडी मेंटेन व्हावी किंवा इम्प्रूव्ह व्हावी. हे आपलं भारताचं झालं. पण इंटरनॅशनल पातळीवरती एक रिसेंट रिसर्च किंवा एक गाईडलाईन किंवा थंब रूल एक आलेला आहे. आणि सेसिल कॉनियन-डायक नावाचे एक मोठे रिसर्च सायंटिस्ट आहेत, आणि त्यांनी एक थंब रूल काढलेला आहे की 330-300 म्हणजे तुमच्या घरातनं 3 झाडं तुम्हाला दिसली पाहिजे, 30% घरातनं तुमच्या ग्रीन कवर दिसला पाहिजे, आणि 300 मीटरच्या अंतरावर तुम्हाला एक ग्रीन स्पेसचा ॲक्सेस असलं पाहिजे, विच शुड बी नॉट लेस दॅन हाफ अन हेक्टर. तर असं 330-300चा हा नॉर्म बऱ्याचशा शहरांमध्ये आता वापरला जातो आहे टू मेजर देअर ग्रीन वायबिलिटी, की त्यांचं ग्रीन कवर कसं आहे. आणि हे नॉट जस्ट ॲस्थेटिकसाठी आहे, पण हे एक मेंटल हेल्थसाठी सुद्धा खूप गरजेचं आहे. शहरातले कम्युनिटीजचे मेंटल हेल्थ किंवा इन जनरल एअर क्वालिटीसाठी, की प्रत्येक कम्युनिटीमध्ये किंवा प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा प्रत्येक लोकॅलिटीमध्ये जर हा 330-300 हा जर थंब रूल फॉलो केला तर कदाचित काही वर्षांमध्ये आपल्याला 33% पोचायला वेळ लागणार नाही. तर हे जे नॉर्म आहे हे जर आपल्या लिगॅलिटीमध्ये कुठेतरी जर आणता आलं की डेव्हलपमेंट जे पुढे होईल ते ह्या रूलप्रमाणे झाले पाहिजे, 330-300 या रूलप्रमाणे, तर कदाचित आपले शहरं वेगळे दिसतील काही वर्षांनी. तर अरे, खूपच छान सांगितलंस तू. मला तुला अगदी प्रामाणिकपणे विचारायचं आहे, म्हणजे आय एम बिंग व्हॉट वुड यू से डेव्हिल्स ॲडव्होकेट हिअर. हे जे तू सांगितलंस, तर भारतात बरेचदा असं म्हणतात की आपल्याकडे लोकसंख्या जास्त आहे आणि त्यामुळे आपले प्रश्न हे जगातले इतर देशांत जे काही त्याच्यावर एखादं सोल्युशन काढतात ते आपल्याकडे तसंच्या तसं वापरणं हे अवघड जातं. तर तू स्वतः आता आर्बोरिस्टपैकी आहेस, तर तुला असं वाटतं का की ही जी सोल्युशन्स आहेत ती भारतात इम्प्लाय करण्यासारखी नाही आहेत? तुझा अनुभव काय? इतर शहरांमध्ये तुम्ही बघत असाल, आता फॉर एक्झाम्पल आपल्या सगळ्यात जवळचं मोठं विकसित शहर आहे सिंगापूर. बरोबर.
इट्स अ सिटी कंट्री बेसिकली. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर इथे तिकडे पॉलिटिकल विल खूप स्ट्रॉंग होती. 30-40-50 वर्षापूर्वी जेव्हा ते स्थापन झालं ते देश, तेव्हा त्यांचं एक अजेंडा होता की आमच्या शहरांमध्ये किंवा आमच्या देशामध्ये लोकांनी ग्रीनरीसाठी यावं. तर हा त्यांचा महामंत्र होता आणि त्या मंत्रावरती, त्या मूळ मंत्रावरती त्यांनी अख्खा ते देश स्थापन केलं. तर तुम्ही कुठेही जावा सिंगापूरमध्ये, तुम्हाला ग्रीन कवर नाही असं कधीच होणार नाही. झाडांची सावली आहेच आहे आणि ते वर्षभर त्यांचं मेंटेनन्स वगैरे सगळं खूप जोरात त्यांचं असतं आणि त्यांचं दे हॅव व्हेरी हाय बजेट्स. ऑब्व्हियसली ते इकॉनॉमिक्स डिफरन्स तर आहेच, पण जो माइंडसेट आहे तो तिकडे त्या प्रकारचा आहे. तर सेम माइंडसेट जर आपण इथे प्रयत्न केला लावायचा, तर मला वाटत नाही की हे खूप अवघड आहे करण्यासारखं. आम्ही पण नागरिक म्हणून याचा विचार करू की आम्ही आपल्या नगरसेवकाला जेव्हा कुठलं एक डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आपल्याकडे येईल त्या जस्ट एक विचारपूस करणं की ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या जात आहेत का. आता शहराच्या बाबतीत बघायचं झालं तर ऑफकोर्स भूगोल जसा बदलतो तसं ते बदलत असणार, पण तरी कुठली झाडं ठेवायची, कुठली कट करायची, हा निर्णय कसा घेतला जातो. असं काय नियम नाही आहे 1+1=2 झाडांच्या बाबतीमध्ये. खूप जवळून त्याला झाडांना, प्रत्येक झाडाला आपल्याला असेस करून त्याचा निर्णय घ्यावा लागतो. फक्त झाड नाही तर त्याच्या आजूबाजूची कंडिशनसुद्धा आपल्याला बघावी लागते हा निर्णय घेण्याच्या दरम्यान. कारण एखादं चांगलं वृक्ष जर तुम्ही काढायचं ठरवलं तर तुम्हाला खूप स्ट्रॉंग जस्टिफिकेशन त्याच्या मागे लागतं की हे का काढणं गरजेचं आहे, किंवा त्याला जर ट्रान्सप्लांट करणं किंवा पुनर्रोपण करायचं असेल तर त्याच्या मागे खूप स्ट्रॉंग जस्टिफिकेशन लागतं. तर झाड कापायचं जर असेल तर युजली आम्ही बघतो की त्याचं लाईफस्पॅन आता किती बाकी आहे, की एखादं त्याचं लाईफस्पॅन ॲक्च्युली टुवर्ड्स डिक्लाईन आहे, म्हणजे त्याचं लाईफस्पॅन आता काय हार्डली त्याचं यूज नाही आहे त्या झाडाचं. हां, किंवा त्या झाडाची कंडिशनच अशी आहे की भले ते यंग झाड असेल पण त्याची हेल्थ कंडिशन अशी आहे की ते जगणार नाही, किंवा त्याला किती मेंटेनन्स करायचा प्रयत्न केलं तर तेवढा बेनिफिट त्या झाडाचा मिळणार नाही. तर अशा झाडांना आपण युजली रेकमेंड करतो की ते काढण्यात यावे. म्हणजे ते थोडं प्रॅक्टिकलही आहे, कारण ते झाडं ठेवून त्याला अजून मेंटेनन्स करत बसण्यापेक्षा त्याच्या जागी आपण जर काही 2-4 झाडं चांगली लावली त्याच साईजची आणि त्याच एजची, तर तो रिकॉम्पेन्सेट होण्याची शक्यता जास्त आहे. पण हे झाडं जेव्हा आपल्याला ट्रान्सप्लांट करायचे असतात किंवा पुनर्रोपण करायचे असतात, पुनर्रोपण म्हणजे एका ठिकाणीवरनं ते झाड आहे तसं उचलून नवीन ठिकाणी जाऊन लावणे, जेणेकरून ज्या ठिकाणीवरून काढलेलं आहे ते झाड त्या ठिकाणी आपल्याला काम करता येतं. बरोबर. तर हे जेव्हा करायचं असतं तेव्हा मल्टिपल गोष्टी बघाव्या लागतात. तर सगळ्यात आधी ते झाडाचं जे स्पीशीज आहे ते सुटेबल आहे का, की ते उचलून शिफ्ट करण्यासाठी ते थोडं तग तो धरू शकतो का ते झाड. दुसरी गोष्ट बघावी लागते झाडाची कंडिशन कशी आहे, की त्याचं हेल्थवाईज आपण कधी हार्ट ट्रान्सप्लांट म्हणा किंवा किडनी ट्रान्सप्लांट एखाद्या पेशंटमध्ये करतो, त्याचे 100 मेडिकल टेस्ट करतो आपण की तो फिट आहे का नाही. तर सेम झाडांमध्ये सुद्धा हे करायच्या आधी हे बऱ्याचशा असेसमेंट पॅरामीटर्स बघितले जातात की त्याचं हेल्थ कंडिशन, स्ट्रक्चरल कंडिशन सुटेबल आहे का करण्यासाठी. त्याच्यानंतर तिकडे लॉजिस्टिक्स सुटेबल आहे का, म्हणजे तिकडे ते झाड उचलायला समजा 100 टनाचा क्रेन लागणार असेल तर तिकडे तो क्रेन येऊ शकतो का नाही, ती जागा तशी आहे का नाही. मग तिकडे काही अजून खड्डा करण्यासाठी किंवा झाड उचलण्यासाठी बाकीचे मोठ्या इक्विपमेंट मशिनरी असतात तर ते तिकडे येऊ शकतात का. तर हा लॉजिस्टिक हा साईटचा भाग झाला. आणि दुसरा भाग म्हणजे ते झाडाचं जे मूळ आहे ते मूळ आपल्याला पूर्णपणे एका पद्धतीने काढता येतं आहे का, तर ते त्याच्यामध्ये होत आहे का. तर हे 3-4 पॅरामीटर्स बघितल्यानंतर त्याचं डिसिजन केला जातो की हे ट्रान्सप्लांट होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत. तर बऱ्याच वेळा ही प्रोसेसच एलिमिनेट झालेली असते आणि त्याच्यामुळे चांगली झाडंसुद्धा ट्रान्सप्लांट केली जातात आणि अनवॉन्टेड ट्रीजसुद्धा ट्रान्सप्लांट केली जातात. मग ते सगळे सर्वायवल रेटवरती मग चर्चा करतात, मग मेथडॉलॉजीवर चर्चा करतात, मग टेक्निकॅलिटीमध्ये घुसतात. सो आजकाल इनफॅक्ट आर्किटेक्ट्स, डेव्हलपर्स, प्लॅनर्स दे अप्रिशिएट की त्यांना जर आम्ही सांगितलं की हे झाड वाचवायचं तर ते वेळ घेऊन त्याच्यासाठी रिडिझाईन करायला सुद्धा तयार होतात की आम्हाला हे झाड वाचवायचं आहे आणि त्या झाडाला ते हायलाईट बनवून टाकतात त्यांच्या प्रोजेक्टची. आता जे मोठं मेट्रो प्रोजेक्ट चालू झालं आहे, म्हणजे ऑलरेडी ओपनिंग त्याचं झालेलं आहे मेट्रो लाईन 3चं. तर त्याच्या डोमेस्टिक एअरपोर्टवरती एक झाड होतं, वडाचं झाड, म्हणजे अजूनही आहे ते मोठं वडाचं झाड होतं आणि ते त्यांच्या बांधकामामध्ये बाधित होत होतं. आणि नॉट जस्ट मी, पण बाकीचे जे इंजिनियर्स होते त्यांचंही मत असं होतं की नाही आपण हे झाड वाचवलं पाहिजे. पण ते प्लॅनिंग करताना कोणाच्याच लक्षात नाही आलं की हे झाड त्या स्टेशनच्या कन्स्ट्रक्शनमध्ये ते बाधित होते. तर तेव्हा त्याचं पूर्ण असेसमेंट करून त्या झाडाचं रूट प्रोटेक्शन एरिया किती असलं पाहिजे, किती जागा सोडली पाहिजे, काय काय केलं पाहिजे. तर हे तेव्हा आम्ही त्यांना सगळे ॲडवाईस केलं होतं, त्यांना सांगितलं होतं आणि त्यांनी ॲक्च्युली ड्रॉइंग बोर्डवरती जाऊन परत त्यांनी सगळं रिडिझाईन करून ते झाड वाचवलं.
तर तुम्ही डोमेस्टिक एअरपोर्टवर कधी जाताना एंटर जेव्हा करता तेव्हा मोठं वडाचं झाड यू कॅनॉट मिस. म्हणजे ते मोठं कॅनोपी आहे, ते एअर ट्रॅफिक कंट्रोल टावरच्या जस्ट बाजूला आहे. ते तुम्हाला नक्की दिसेल आणि तुम्ही गेला तर तुम्हाला ते कदाचित अप्रिशिएट तुम्ही वेगळ्या दृष्टीने कराल आता जेव्हा जाल तेव्हा. तर ते एक उदाहरण आहे. आणि इनफॅक्ट आता आम्हाला लोक सांगतात की आम्हाला हे झाड वाचवायचं आहे, तुम्ही आम्हाला सांगा आम्ही कसं वाचू, आम्हाला बिल्डिंग त्याच्या भोवती बांधायची आहे. तर असे एक उदाहरण आम्ही चेन्नईमध्ये रिसेंटली एक प्रोजेक्ट केला. तर तिकडे एक 100 वर्षाचं वडाचं झाड होतं मोठं आणि मोकळं मैदान होतं. आणि तिकडे त्यांना ती शाळा नवीन बांधकाम करायचं होतं त्या शाळेचं. आणि आर्किटेक्ट्सनी ऑलरेडी प्लॅन सगळे बनवले होते. पण सगळ्यांचं असंच म्हणणं होतं की नाही हे झाड आम्हाला ठेवायचं आहे, आमचं याचं सेंटिमेंटल व्हॅल्यू वगैरे आहे, तर आम्हाला झाड ठेवायचं आहे. तर सुरुवातीला जेव्हा मी डिझाईन्स बघितले आर्किटेक्टचे तर तेव्हा मी म्हटलं की नाही हे खूपच तुम्ही ॲम्बिशियस डिझाईन केलेलं आहे, झाडाला एवढी जागा लागते आणि तुम्ही खूपच कमी जागा ठेवलेली आहे. पण ॲज युजल की नाही आमचं ऑलरेडी सगळं झालेलं आहे. आणि मग ते आम्हाला आहे त्या ह्याच्यामध्ये काय बेस्ट करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आणि जवळजवळ 2 वर्ष आम्ही त्या झाडाचं राईट फ्रॉम पहिलं एक्स्कवेशन त्या साईटवरती होण्यापासून ते मागच्या वर्षी ओपनिंगपर्यंत आमचं पूर्ण त्याच्यावरती सुपरविजन होतं, पूर्ण त्याच्यावरती मॅनेजमेंट आणि त्याच्यावरती पूर्ण डिटेलिंग आम्ही केलं. त्याचे मेथड स्टेटमेंट्स आम्ही क्रिएट केले. त्याच्यासाठी कुठल्या फांद्या छाटले पाहिजे तिकडे उभे राहून आम्ही प्रत्येक फांदीला टेक्निकली कसं छाटायचं, कसं ठेवायचं, जेणेकरून त्या झाडावरती परिणाम कमीत कमी होईल, इम्पॅक्ट कमीत कमी होईल ह्याचा प्रयत्न आम्ही पूर्ण केला. आणि डिझाईनमध्ये सुद्धा आम्ही त्यांना बदल करायला लावले काही. आधी जे डिझाईन होते त्याच्यामध्ये बिल्डिंग त्या झाडाच्या रूट एरियामध्ये कम्प्लिटली एक्स्कवेट करणार होते. तर आम्ही त्यांना ते पायलिंग टेक्निक थोडी त्यांना चेंज करायला सांगितली. एक्स्कवेशन न करता नुसते जर तिकडे पाईल्स मारले आणि त्याच्या भोवती बिल्डिंगच्या खालती जर जागा ठेवली तर ते मुळांना जायला जागा राहते बिल्डिंगच्या खालती. तर असं एलिव्हेटेड स्ट्रक्चर त्यांना आम्ही करायला सांगितलं. आणि मग बिल्डिंग्समध्ये कटआउट्स क्रिएट केले जिथे फांद्या आतमध्ये जाऊ शकतात. तर असे 3-4 फांद्या ज्या आहेत ते त्यांच्या कॅफेटेरियामध्ये ते ॲक्च्युली पास होतात आणि दुसऱ्या साईडने बाहेर येतात त्या फांद्या. तर आर्किटेक्ट्सचा पण याच्यामध्ये खूप मोठा सहभाग असतो की त्यांनी सपोर्ट करणं आणि त्यांनी आमचे जे थॉट प्रोसेस आहे ते व्हिज्युअलाइज करून आर्किटेक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूने ते इम्प्रूव्ह करणे. तर हे जेव्हा सिम्बॉयसिस जेव्हा होतं 2 प्रोफेशनलिझम तेव्हा हा आउटकम खूप सुंदर असतो. तर हा एक माझा खूप जवळचा प्रोजेक्ट आहे. कारण मी खूप नर्वस होतो पण एक साथ होती, निसर्गाची साथ होती, कारण ते वडाचं झाड होतं आणि वड आपल्याला माहिती आहे किती रिझिलियंट आहे आणि किती स्ट्रॉंग असतं. तर त्या दृष्टीने सुद्धा आम्हाला कदाचित एक थोडंसं सपोर्ट होता निसर्गाचा की काय होणार नाही म्हणून. पण आम्ही जे काय प्रयत्न केले त्या प्रयत्नातनं भरपूर त्यातनं चांगलं आता ते बिल्डिंग तुम्ही कधी गेलात चेन्नईमध्ये त्या शाळेमध्ये तर खूप सुंदर बघण्यासारखं ते झाड आहे आता. आणि होपफुली पुढच्या 100-200 वर्ष ते झाड अजून त्या शाळेला बेनिफिट देत राहील होपफुली. 2 उदाहरणातनं असं जाणवलं की वडाचं झाड बरेचदा खूप महत्त्वाचं आपल्याकडेही जर धार्मिक गोष्टींमध्ये सुद्धा पवित्र मानलं जातं, त्याला एक काहीतरी इतिहास आहे. आणि वडाच्या झाडाच्या अवतीभोवती खूप गोष्टी ऐकलेल्या असतात आपण, वड आणि पिंपळ. तर काय कारण आहे मग वडाच्या झाडाविषयी इतकं महत्त्व असण्याचं आणि त्याचं काय योगदान असतं एका अर्थाने? वडाचं झाड हे आपण बघतो की वर्षानुवर्ष ते जगतं. आता सगळ्यात जुनं झाड आपलं कलकत्ता बॉटॅनिकल गार्डनमध्ये जे आहे, बँगलोरमध्ये एक झाड आहे वडाचं झाड. ते साधारण 4 ते 5 एकरमध्ये पसरलेलं एक झाड आहे आणि ते सुद्धा 300-400 वर्ष जुनं झाड आहे. त्यामुळे वडाच्या झाडाला खूप हिस्ट्री आहे आणि त्याला आपल्या पुरातन काळापासून त्याला पूजलं जातं त्या झाडाला. आपण वटपौर्णिमा करतो तेव्हा वडाचीच पूजा केली जाते वडाच्या झाडाला. आणि आता वडाची झाडं शोधावी लागतात आपल्याला शहरांमध्ये, हे खूप दुर्दैव आहे आपलं. पण त्यामुळे आपलं रिलिजियस इम्पॉर्टन्स वडाचं खूप जास्त आहे. आणि माझ्या दृष्टीने वड हे वृक्ष नाही आहे, हे वड एक जग आहे वेगळं. कारण त्याच्यामध्ये एक छोटंसं जग त्याच्यात तयार झालेलं असतं स्वतःचं. तर त्याच्यामध्ये सूक्ष्म जीवाणू असतात, पक्षी असतात, काही अजून कीटक असतात, काही प्राणी, त्यांचं सगळ्यांचा तिथे सहवास आणि तिथे त्यांचे घरटं तिथे तयार झालेलं असतं. खूप कमी वृक्ष आहेत असे या जगामध्ये जे ह्या प्रकारचं एक इकोसिस्टम तयार करतात स्वतःच्या भोवती. त्यातलं वड एक आहे. तर जेवढं जमेल त्याचं दीर्घायुष्य करणे ह्याचं आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या हिंदू रिच्युअल्समध्ये किंवा आपल्या हिंदू पुरातनमध्ये ह्या वडाच्या वृक्षाला खूप महत्त्वाचं आहे. ऑल्सो मेडिसिनली खूप त्याचं खूप इम्पॉर्टन्स आहे झाडाचं. मी आयुर्वेदातलं एक्सपर्ट नसल्यामुळे मी काय त्याच्यावर कमेंट करत नाही. पण वडाच्या फांद्यांचे, वडाचे फळं जे असतात बारीक किंवा त्यातनं जे बार्क असतं वडाचं, त्याचे भरपूर मेडिसिनल बेनिफिट्स आणि मेडिसिनल प्रॉपर्टीज हे खूप वर्षांपासून वापरले जातात. तर त्या कारणामुळे सुद्धा वडाची झाडं जपली जातात आपल्याकडे. तू म्हणालास की वडाचं झाड म्हणजे एक जग असतं आणि तसं प्रत्येकच झाड इज अ वर्ल्ड विदिन इटसेल्फ. त्यावरनं मला एक
स्वतःचा छोटासा एक फक्त अनुभव शेअर करावा असं वाटतो की मी UK असताना एकदा वूफिंग नावाच्या प्रकारासाठी गेलो होतो. सो इट्स बेसिकली वे ऑफ व्हॉलंटिअरिंग इन टू ऑन फील्ड्स. म्हणजे असे लोक ज्यांनी शेती किंवा बागकाम कधी केलेलं नाही माझ्यासारखी शहरी मुलं, तर ते जाऊन तिथे बागकाम किंवा शेती शिकू शकतात, करू शकतात. तर मी एका फार्मवर गेलो होतो काही दिवस काम करण्यासाठी, आणि तिथे एक मोठा तुकडा होता जिथे जाळी सगळी तयार झाली होती वेलींची, आणि ती त्यांना कापून काढायची होती कारण त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरीची झाडं होती आणि ती फुलू शकत नव्हती. सो एका अर्थाने जी घाणेरडी झाडं होती किंवा जी काय म्हणतात त्याला कमी फायद्याची झाडं होती ती त्यांना साफ करायची होती. आणि मला पहिल्यांदा मी हातात ती करवत जी असते, इलेक्ट्रिक करवत, घर्र चेन सॉ ज्याला म्हणतात, ते घेऊन कापायला सुरुवात केली. आणि मी जवळजवळ 3.5 ते 4 तास आम्ही दोघं तिघं मिळून ती अख्खी मोठी साधारण एक हेक्टरभर तरी होतं एवढं सगळं आम्ही साफ केलं. पण ते साफ करत असताना माझ्या लक्षात आलं की तू म्हणालास तसं की इतकं साधं एक साधी वेल जे आपल्यासाठी ज्याला आपण पेस्ट म्हणतो किंवा वीड म्हणतो, ते त्याच्यातसुद्धा म्हणजे लाखो कीटक त्यात राहत असतात, कित्येक पक्ष्यांची घरटी त्याच्यात असतात. आणि मी आयुष्यात कधीही झाड त्याआधी कापलं नव्हतं. तर झाड कापणं ही किती क्रूर गोष्ट असते. तर मला असं वाटतं की आपण नेहमी जेव्हा झाड कापतो तेव्हा तसा विचार करत नाही. मी असं म्हणत नाही की प्रत्येकाने जाऊन झाड कापलं पाहिजे, पण तो अनुभव माझ्यासाठी इतका जास्त हेलावून टाकणारा होता की जेव्हा तुम्ही एक झाड कापत असता तेव्हा तुम्ही एक पूर्ण विश्व नष्ट करत असता, आणि ते विश्व आपल्या डोळ्यांना दिसत नसेल, पण तू म्हणालास तसं त्यावर कित्येक कीटक असतात. त्या झाडाच्या जमिनीखाली कित्येक कीटकांची घरं असतात, छोट्या छोट्या पक्ष्यांची घरं असतात, फुलपाखरांची घरं असतात, सो ऑन अँड सो फोर्थ. तर मला असं वाटतं की म्हणजे मला फक्त याकडे भावनिक दृष्टीने बघावं असं वाटत नाही. हे फार काही लोकांना असं वाटेल हा खूपच नाईव्ह पद्धतीने, भाबड्या पद्धतीने बघतोय. तसं मला पूर्णपणे बघायचं नाही, पण मला असं वाटतं की जर शक्य झालं तर प्रत्येकाने कधीतरी एक खरंच जर जिथे झाड कापायची आवश्यकता आहे तिथे जाऊन व्हॉलंटिअर म्हणून झाड कापून बघावं का, की जेणेकरून कळेल की किती मोठा त्याग इतर गोष्टी करतायत ज्यामुळे मला काहीतरी माझे डेव्हलपमेंट होऊ शकेल. कमिंग बॅक टू, मला तुला विचारायचं आहे की मग तुझ्यासाठी मी असं विचारलं की आदर्श मार्ग यापुढे आपल्या भारतासाठी, भारतीय शहरांसाठी काय असू शकतो, की आपल्याला अर्थातच आपल्याला प्रगती तर हवी आहे, त्यासाठी कुठेतरी आपल्याला झाडं कापावीच लागणार, आणि कुठेतरी आपल्याला ती नेऊन परत वसवावीच लागणार. तर व्हॉट इज द आयडियल बॅलन्स आणि हाऊ डू वी लुक ॲट इट? नाही, सुरत आयडियल बॅलन्स शोधणं हे खूप खूप चॅलेंजिंग आहे. पण एक सुरुवात आपण करू शकतो की झाडांचा जेव्हा विषय येतो एखाद्या बांधकामामध्ये, तेव्हा तो झाडांचा विषय एकदम लास्ट मोमेंटला घेतला जातो की उद्या बांधकाम करायचं आहे, आम्हाला आज ती झाडं काढून हवी आहे. तर तसं न करता जेव्हा आपण प्लॅनिंग स्टेजमध्ये असतो, म्हणजे जेव्हा तुम्ही अर्बन डिझायनर्स, प्लॅनर्स, आर्किटेक्ट्स तुम्ही ज्या स्टेजला हायर करता त्या स्टेजला ट्री एक्सपर्ट्स, आर्बोरिस्टसुद्धा तुम्ही त्यावेळेला हायर केले पाहिजे, इन्क्लुडिंग लँडस्केपर्स आणि लँडस्केप आर्किटेक्ट्स, कारण त्यांचाही खूप मोठा सहभाग असतो प्लॅनिंग आणि डिझायनिंगमध्ये. तर हे जर थोडंसं बदललं की आपण लास्ट मोमेंटला न बघता सुरुवातीच्या काही स्टेजेसमध्ये जर आपण इन्वॉल्व केलं ट्री एक्सपर्ट्सला, की मग त्याचं प्लॅनिंग आणि त्याचं दृष्टिकोन पूर्ण बदलू शकतो. म्हणजे जे चुकीचे निर्णय आहेत की मला हे झाड ठेवलं असतं, आम्ही कदाचित थोडं प्लॅनिंग केलं असतं तर, पण ते निर्णय एका रात्रीत नाही बदलू शकत. त्यासाठी खूप आधी त्याचं अवेअरनेस होणं गरजेचं आहे. तर हे जोपर्यंत आपल्या एका लिगल फ्रेमवर्कमध्ये जर कुठे येत नाही तोपर्यंत तो बॅलन्स साधणं खूप अवघड आहे. त्यामुळे सगळ्यात सोपा आणि सगळ्यात इझिएस्ट पर्याय हा आहे की प्लॅनिंग डिसिजन्स जे आहेत त्या स्टेजपासूनच आर्बोरिस्ट किंवा ट्री एक्सपर्ट्सनी इन्वॉल्व्ह होणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून एक बॅलन्स तर होऊ नाही शकत, पण ॲटलिस्ट एक साऊंड डिसिजन्स घेता येतात. आणि आपण बाहेरच्या देशांमध्ये बघतो, आपण म्हणतो की इथे तर केवढे मोठे मोठे वृक्ष राखलेली आहेत आणि करतायत. तिकडे हा साधा सोपा उपाय ते लोक करतात की प्लॅनिंग स्टेजपासूनच आर्बोरिस्टचं रेकमेंडेशन्स घेणं तिकडे मॅन्डेटरी आहे, आणि त्यांच्या रेकमेंडेशन्सच्या बेसिसवरती प्लॅनिंग कमिशन आणि पुढचे प्लॅनिंग परमिशन्स अथॉरिटीकडे ते ॲप्लिकेशन जातात, आणि त्याच्याशिवाय ते प्रोसेस होत नाही पुढे. तर हे जोपर्यंत आपल्याकडे होत नाही तोपर्यंत हा बॅलन्स साधणं खूप चॅलेंजिंग आहे, पण अशक्य नाही आहे. तरी पण झाडं कापावीच लागतात. मी म्हटलं तसं फक्त भावनिकदृष्ट्या याच्याकडे बघता येत नाही. तर ही जी वृक्ष छाटणी होते
ते कशी करतात, म्हणजे ते कसं ठरवतात की आता कसं झाड कापायचं, किंवा किंवा दुसरं एक असतं की मी बरेचदा आता आमच्या सोसायटीमध्ये येऊन लोक झाडं कापून जातात महापालिकेची वगैरे वगैरे, तर ते का करतात, म्हणजे हे सगळं, ह्या दोन गोष्टींविषयी मला ऐकायला आवडेल. शहरातली जे वृक्ष असतात ते त्यांना इतर झाडांचा सपोर्ट नसतो. जसं की एखाद्या जंगलामध्ये भरपूर झाडं असतात, एकत्र असतात आणि ते एकमेकांना सपोर्ट करतात. त्यांचं एक नेटवर्क तयार झालेलं असतं. वुड वाईड वेब असं म्हटलं जातं. हिडन लाईफ ऑफ ट्रीज नावाचं पुस्तक जर तुम्ही वाचलं तर त्यात हा कॉन्सेप्ट खूप छान पद्धतीने मांडलेला आहे. पण शहरामध्ये ते कनेक्शन राहत नाही एकमेकांच्या झाडांसोबत आणि ते आयसोलेशनमध्ये जगतात. किती तुम्ही झाडं लावली जवळजवळ तरी त्यांचं कनेक्शन कधीच तयार होत नाही. तर हे कनेक्शन नसल्यामुळे त्यांना मेंटेन करणं किंवा त्यांचं देखभाल करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण आपण शहरामध्ये राहतो आणि आपल्या झाडांची गरज खूप असते. बिना झाडांचं किंवा बिना वृक्षांचं शहरांमध्ये राहणं खूपच अवघड होऊन जातं. तर त्या झाडांचे फायदे, त्या झाडांचं बेनिफिट आपल्याला मिळत जावं म्हणून त्या झाडांना टाईम टू टाईम मेंटेन करावं लागतं. आणि ते मेंटेनन्सचा एक भाग असतो वृक्षांची छाटणी करणे. म्हणजे जे मेलेले सुकलेले फांदे असतात किंवा जे वेडेवाकडे वाढलेले फांदे असतात त्याची छाटणी करून त्या झाडाचा शेप बॅलन्स करणे, जेणेकरून वादळामध्ये ते पडणार नाही, त्याचं बॅलन्स करणे, त्याचं वेट कमी करणे. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी वृक्षांची छाटणी केली जाते. तर ह्याच्यामध्ये एक बेसिक सायन्स असं आहे की गरजेपुरतंच छाटणी करणे हे बेसिक त्याचा मंत्र आहे. आणि 30% जास्त एका वेळेला छाटणी करू नये वृक्षाची, त्या कॅनोपीच्या साईजप्रमाणे, झाडाच्या साईजप्रमाणे. पण हे बऱ्याच वेळा विसरलं गेलं आहे आणि काही कारणांमुळे ते आपल्याला दिसत नाही झाडांवरती तसं छाटणी केल्याबद्दल. पण ह्याच्यामध्ये सुद्धा कट करताना सुद्धा एखादी फांदी जेव्हा कट करायची असेल तेव्हा त्या कुठल्या पार्टला कट करणे, कुठल्या पद्धतीने कट करणे, त्या कटचा अँगल कसा असला पाहिजे ह्याच्यामध्ये सुद्धा एक शास्त्र आहे. कुठल्या इक्विपमेंटनी ते झाड कट केलं पाहिजे आणि ते क्लीन कट कसे झाले पाहिजे जेणेकरून त्याला इन्फेक्शन पुढे होऊ नये, त्याच्यामध्ये काय कुजणार नाही पुढे, ह्याची काळजी घेणे. चुकीचं समजा आपल्याला इंजरी झाली आणि खर्चटलं आपल्याला आणि आपण त्याला काही केलं नाही तर कदाचित त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं आणि काहीतरी वेगळं होऊ शकतं. पण जर आपण वेळेस डॉक्टरकडे गेलो तर सर्जिकली तो व्यवस्थित क्लीन करणार, त्याला काय गरज असेल तर ते एखादी स्किन काढणार खराब झालेली आणि परत त्याला ड्रेसिंग करणार किंवा आणि त्याला औषध पाणी लावणार. ट्री प्रुनिंग हे साधारण सिमिलर आहे की तुम्हाला गरजेपुरतं प्रुनिंग करून झाडामध्ये अनवॉन्टेड गोष्टी, अनवॉन्टेड प्रॉब्लेम एलिमिनेट करण्याची संधी असते ट्री प्रुनिंगमध्ये. जर ते चुकीचं झालं तर झाडामध्ये डिक्लाईन लवकर होऊ शकतो. झाड मरायचे, समजा ते 30 वर्ष जगणार असेल पुढे झाड अजून, ते कदाचित 15 वर्षच जगेल जर चुकीची छाटणी केली गेली तर त्यासाठी ह्याच्यामागचं जे सायन्स आहे हे खूप खूप खोल आहे आणि इट्स नॉट जस्ट सायन्स, पण त्याच्यामागे एक आर्टसुद्धा आहे की झाडाला बॅलन्स करणे, कुठली फांदी काढणे हे सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर हे आपल्या इथे अजून तेवढं प्रचलित नाही झालेलं आहे, पण हळूहळू होत आहे. लोकांना अवेअरनेस येत आहे त्या बाबतीमध्ये. आणि वृक्ष छाटणी हा विषय आता लोक थोडंसं सिरियसली घेत आहेत. पावसाळ्याच्या आधी आता चालू होतात. पावसाळ्याच्या आधी लोकांना आपापले वृक्ष सेव्ह करायचे असतात आणि सगळ्यांचा असा समज असतो की नाही केलं तर ते झाड पडणार पावसामध्ये. इनफॅक्ट जर तुम्ही सुरुवातीपासून झाडाचा मेंटेनन्स जर पद्धतीने करत असाल, छाटणी योग्य पद्धतीने करत असाल तर तुम्हाला 2, 3, 4 वर्षापर्यंत त्या झाडाला परत छाटणी करावी लागत नाही. पण जर तुम्ही एकदाच जाऊन खूपच आबडधोबड छाटणी करत आहात आणि नको ते फांद्या काढतात, एक्सेसिव्ह प्रुनिंग करत असाल तर मग तुम्हाला दरवर्षी जाऊन ते छाटणी करत राहावं लागते. तर ते एक अनवॉन्टेड सायकल तयार होतं आणि त्यातनं बाहेर पडणं खूप अवघड होतं. आणि मग त्यातनं ते लाईफ एक्सपेक्टन्सी आपण जे म्हणतो, सेफ युजफुल लाईफ एक्सपेक्टन्सी असते झाडाची, ती कमी होते. तर ह्या बेसिसवरती सुद्धा आम्ही ठरवतो की एखादं झाड काढायचं असेल तर त्याची उरलेली एक्सपेक्टन्सी किती आहे, की ते किती वर्ष अजून आपल्याला फायदे देऊ शकतो. मग ते स्पीशीज कुठलं आहे त्याच्यावरती फरक पडतो, ते साईट कंडिशनवरती फरक पडतो, त्या झाडाच्या हेल्थवरती निर्भर असतं आणि झाडाच्या कंडिशनवरती निर्भर असतं. तर ह्या सगळ्या पॅरामीटर्स बघून वृक्ष छाटणी करणे किंवा त्याचे झाडाला ठेवणे किंवा न ठेवणे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरनं ठरल्या जातात. दुसरं बरेचदा मग पर्याय असा सुचवला जातो किंवा माझ्यासाठी सामान्य माणसासाठी मग आम्ही काय म्हणतो की बाबा रे, झाड कट केलं आहे तर मग मी दुसरीकडे जाऊन झाडं लावतो, मी एवढी कट केली तर मग तेवढी लावतो. तर त्यामुळे बॅलन्स आउट होतात का गोष्टी? लीगल पद्धतीमध्ये बघितलं तर हो, कारण ते एक लीगल ऑब्लिगेशन असतं. जर एखादं व्यक्ती एवढी झाडं कापते म्हणजे प्रॉपर परमिशन रीतीने सगळं जर गेलं तर त्याच्या मोबदल्यामध्ये एवढी झाडं लावणे गरजेचं आहे. पण इकॉलॉजिकली किंवा ब्रॉडर स्केलमध्ये जर बघितलं एन्व्हायरमेंटली तर त्याचा इमिजिएट इम्पॅक्ट काही दिसत नाही आपल्याला. कारण काय होतं, 50 वर्षाचं जुनं झाड तुम्ही कापता आणि त्याच्या जागी जर तुम्ही 50 छोटी रोपटं लावताय तर त्याचा
कुठेच बॅलन्स दिसत नाही आपल्याला. त्याचे जे बेनिफिट्स होते त्या 50 वर्षाच्या झाडाचे ते लहान लहान 50 झाडं नाही देऊ शकत या घडीला. आणि आपण आत्ता म्हणतो की क्लायमेट चेंज येतं आहे की आहे. मी तर म्हणतो क्लायमेट चेंजमध्ये आपण जगतो आहे आता. वी आर इन क्लायमेट क्रायसिस राईट नाव. तर नवीन झाडं लावणं हा लाँग टर्म झालं. 20-30 वर्षांनी त्याचे फायदे दिसणार. पण आपण ऑलरेडी क्लायमेट क्रायसिसमध्ये आहोत. त्यामुळे नवीन झाडं लावणं हा एक सिल्वर बुलेट नाही झालं. पण एक्झिस्टिंग जे वृक्ष आहेत, मोठे वृक्ष आहेत, त्यांना जपणं, त्यांना प्रोटेक्ट करणं आणि त्यांना राखून ठेवणं, ह्याच्याने आपल्याला क्लायमेट चेंजला रिव्हर्स तर नाही म्हणू शकत, पण त्याला एक प्रकारे त्याला सामोरं जाण्यासाठी आपल्याला एक चांगलं एक माध्यम आहे की मोठी जे वृक्ष आहेत एक्झिस्टिंग त्याचं कार्बन सेक्वेस्ट्रेशन, जे कार्बन शोषण्याची जी क्षमता आहे ते लहान झाडांपेक्षा बऱ्याच पटीने जास्त असते. त्याच्यामध्ये जी बायोडायव्हर्सिटी आहे, जे पक्षी आहेत, कीडक आहेत, ते त्याच्यामध्ये जे राहतात सगळे प्राणी वगैरे, ते लहान वृक्षांमध्ये नसतात. त्यामुळे हा जो नॉन टँजिबल बेनिफिट आहे तो नवीन वृक्ष लावून कधीच मिळत नाही आपल्याला. कमीत कमी 20-30-40 वर्ष ते लागतात ते होण्यासाठी. त्यामुळे येस, नवीन झाडं लावले पाहिजे. मी न लावण्याचं असं म्हणत नाही आहे, नवीन झाडं लावा. पण एक्झिस्टिंग क्लायमेट क्रायसिसला जर आपल्याला मॅनेज करायचं असेल तर एक्झिस्टिंग वृक्ष हे आपल्याला राखणं खूप गरजेचं आहे. कडू आहे औषध, पण ते घ्यायलाच पाहिजे. मगाशी बोलत असताना एक मला तुझ्याकडनं गोष्ट ऐकून घ्यायची होती. मुंबईचा इतिहास जर पाहिला आणि भौगोलिक इतिहास पाहिला तर मुंबई ही बेसिकली 7 बेटं होती. आणि त्या 7 बेटांपैकी काही बेटांची नावं किंवा काही जागांची नावं ही झाडांवरनं पडली आहेत, असा तू एक पुसटचा उल्लेख केलास. तर ती गोष्ट काय आहे मला खूप जाणून घ्यायला आवडेल. जसं तू म्हटलंस अगदी बरोबर, 7 बेटं होती मुंबईची आणि ती आता रिक्लेमिंग करून सगळे एक शहर झालेलं आहे. आणि ह्याच्यामुळे बरेचसे जे तेव्हाचे जे वृक्ष होते ज्यामुळे ते जागेंची नावं पडली ते आता कदाचित एवढं दिसून येत नाही आपल्याला. उदाहरणार्थ कंबाला हिल आपल्याला माहीत असेल, मुंबईतला पेडर रोड एरिया जो आहे, तर तिकडे कुंभ हे वृक्ष खूप आढळत होतं. तिकडे खूप होते. कुंभवरनं कंबाला हिल असं त्या जागेचं नाव पडलेलं आहे. आपलं परेल आहे मुंबईतलं. परेलच्या ठिकाणी स्टिरिओस्पर्मम नावाचं झाड, ज्याला मराठीत पडल म्हणतात, तर ते पडल ह्या नावावरनं त्या जागेचं नाव परळ असं ते होत गेलं. दुसरं एक उदाहरण वडाळा हे जे नाव आहे, तर तिकडे आधी वडाची झाडं खूप होती. म्हणजे अजूनही काही आहे वडाळ्यामध्ये, अजून भरपूर वृक्ष अजून तसेच आहेत. पण तेव्हा खूपच जास्त वडाचे वृक्ष तिकडे असायची. आणि तिकडे वडाचे वृक्ष दिसले की लोक म्हणजे वड आला म्हणजे वडाला. तर असं त्या नावाचं ते काय म्हणतात, नवीन पद्धतीने त्याचं नाव ठेवण्यात आलं वडाळा म्हणून. नंतर बाबुलनाथ जे आपण मंदिर आहे, तर बाबुलनाथ तिकडे आधी बाभळीची झाडं खूप होती. तर ते बाभळीची झाडं असल्यामुळे तिकडे एक असं छोटीशी देवराईसारखंच होतं बाभळीच्या झाडांचं. तर त्याच्यामुळे त्या जागेचं नाव बाबुलनाथ असं पडलेलं आहे. भिंडी बाजार, मुंबईतलं भिंडी बाजार सगळ्यांना माहिती आहे. तर तिकडे आधी भेंडीची झाडं खूप होती. भेंडीचं म्हणजे आपण जी भेंडी भाजी खातो ती भेंडी नाही, पण वृक्ष एक आहे भेंडी म्हणतात त्याला, थिस्पिशिया पॉपुलिया त्याचं नाव आहे. तर ती वृक्ष तिकडे खूप आढळायची आधी. तर त्यामुळे त्या जागेचं नाव भिंडी बाजार त्या झाडावरनं झालेलं आहे. चिंच पोकली आपण म्हणतो, तर तिकडे चिंचेची झाडं खूप होती. टॅमरिंडस इंडिका चिंच म्हणतो आपण. तर तिकडे त्यामुळे त्या जागेचं नाव चिंच पोकळी असं झालेलं आहे. पुण्यातलं पिंपरी चिंचवड, पिंपरीसुद्धा एक झाडाचं नाव आहे, फायकस ॲम्प्लिसिमा त्याचं झाडाचं नाव आहे, बॉटॅनिकल नाव. तर तिकडे ते पिंपरीची झाडं खूप होते आणि चिंच आणि वड होते खूप तिकडे, पिंपरी चिंचवड. तर ते झाडांच्या नावावरनं त्या जागेचं नाव ठरलेलं झालं. चिक्कूवाडी बोरिवलीमध्ये, तर तिकडे चिक्कूची बागा खूप होत्या, झाडं खूप होते चिक्कूची, तर त्याला चिक्कूवाडी असं नाव पडलेलं आहे. तर आणि वडगाव पण भरपूर दिसतात, भरपूर ते वडांचे तर आपल्याला भरपूर आंबेगाव. तर असं ते झाडांवरनं आपले शहरांची आणि गावांची नावं खूप आहेत असे उदाहरण. तर मुंबईमध्ये ताडदेव एक उदाहरण आहे. ताडदेव म्हणजे ताडाचं झाड आपण बघतो, मोठं पाम असतं ते उंच. त्या ताडदेव भागामध्ये ताडाची झाडं खूप होती. कोस्टल एरिया आहे तो, त्यामुळे तिकडे ताड आणि नारळाची झाडं खूप होती. आणि तिकडे देवाचं एक स्थान होतं, तिकडे एक खूप मानलेलं देवस्थान होतं त्या भागामध्ये. त्यामुळे ताड आणि देव, त्यामुळे असं ते ताडदेव असं त्या जागेचं नाव पडलेलं आहे. अशी मुंबईची हिस्ट्रीच झाडांवरती आहे आणि त्यामुळे त्यांचे नामकरण हे सुद्धा झाडांवरनं झालं. जेव्हा मला हे वाचायला, शिकायला, लोकांकडनं ऐकायला मिळालं, तेव्हा मलाही खूप आश्चर्य आणि खूप असं फॅसिनेटिंग वाटलेलं. त्यामुळे आता कदाचित लोक जेव्हा बघतील तेव्हा चिंचपोकलीला चाललं म्हणजे त्यांना कदाचित चिंचच्या झाडाचं तरी ॲटलिस्ट त्यांना स्मरण होईल बोलताना. वडाळा म्हणताना ॲटलिस्ट वडाच्या झाडाचं स्मरण होईल त्यांना.
तर होपफुली ह्या विषयातनं ह्या माहितीतनं त्यांना कदाचित ही इंटरेस्टिंग माहिती मिळेल त्यांना. माहितीच नाही. आणि आत्ता सध्या सगळी नावं परत बदलण्याचं ट्रेंड सुरू झाला आहे आपल्याकडे. तर किमान मग नवनवीन झाडं लावूया आणि पुन्हा आपल्या शहरांची आणि गावांची नावं ही झाडांच्या नावावर पुन्हा एकदा कशी होतील याकडे सुद्धा असं पण रिनेमिंगचा आपण विचार करू शकतो, असा एक माझा विचार. पण खूप खूप नवीन गोष्टी कळल्या वैभव, तुझ्याशी आज गप्पा मारून अनेक गोष्टींकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन मिळाला. आणि तू जसं म्हणालास तसं समतोल साधला तर आपल्या प्रगतिशील भारतासाठी हा पर्यावरणाचा समतोल साधून सर्वंकष विकास ज्याला आपण म्हणतो तर तसा आपल्याला करणं शक्य आहे, हा विश्वास तुझ्याकडनं मिळाला. तुझ्या संपूर्ण वाटचालीसाठी आमच्या सर्व संचाकडनं खूप शुभेच्छा. आणि तुझ्या कामाला आमचं अभिवादन, कारण तू खूप महत्त्वाचं काम करतोयस. आणि आय होप तुझंही काम म्हणजे तुला जिथे जिथे शक्य आहे तिथे लोकांनी तुझं योगदान मागावं आणि तुला ते देता यावं. आणि तुझ्यासारखेच अनेक लोक आता यापुढे भारतात तयार व्हावेत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. थँक्यू. खूप खूप धन्यवाद. सोपं करून सांगतोचा हा एपिसोड इथेच संपतोय. विषय खोलमध्ये बरेचसे युनिक टॉपिक्स असल्यामुळे तुमची क्युरिओसिटी कायम निर्माण राहण्यासाठी तुम्ही नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या मित्रांसोबत शेअरही करा. आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याबद्दल तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळेल.